ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस, जावा एसडी, रुबाबदार सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत शानदार. पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. प्रोप्रायटर कुमार साईश विशाल कामत. संपर्क 72 64 82 42 42. ठाणे कार्यालयाचा आज या ठिकाणी शुभारंभ झाला आहे. नवीन कार्यालयाचा माननीय मुख्यमंत्री देखील येणार होते, ते थोडे उशिरा येणार आहेत, त्यामुळे आम्ही आत्ताच त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की या नवीन कार्यालयाच्या माध्यमातून लोकमत चा अधिक विस्तार होईल आणि माझ्या त्यांना पूर्ण शुभेच्छा आहेत. सर, काल राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, सर्वजण वाढत आहेत, खाते वाटप केव्हा होणार आहे? तुम्ही तर करून टाकलं. आता आमच्याकरता खाते वाटप शिल्लकच ठेवलं नाही, माध्यमांनीच खाते वाटप करून टाकलं आहे. पण तुम्ही जे खाते वाटप केलं आहे ते सपशेल चुकीचं ठरेल एवढं सांग. सर, सुशील मोदी यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की भाजप मित्रपक्षांना काही धोका देत नाही, मात्र जे धोका देतात त्यांचं काय होतं ते आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं असेल. म्हणजे शिवसेनेला ऐकून त्यांनी असं म्हटलेलं ते खरंच आहे. बघा, आम्ही बिहारमध्ये आमचे 75 लोक निवडून आले आणि JDUचे 42 लोक निवडून आले, तरी आम्ही नितीशजींना त्या ठिकाणी मुख्यमंत्री केलं. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा कधीही मित्रपक्षांना धोका देत नाही. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेने त्यावेळी आमच्या पाठीत खंजीर खूप असला आणि म्हणून आता खरी शिवसेना आमच्या सोबत आली. सर, शरद पवारांनी आरोप केले तर मित्रपक्षांचं काय मंत्रिपदाचं हे झाला काल कार्यक्रम, मित्रपक्षांना संपवण्याचं काम भाजपा करते, हे शरद पवारांनी आरोप केले. म्हणजे मला तर हे समजतच नाही की आता आमचा जो मित्रपक्ष आहे शिवसेना, त्यांच्यासोबत 50 लोक आहेत, आम्ही 115 लोक आहोत, त्यांना आम्ही मुख्यमंत्री पद दिलं आहे. काल त्यांचे 9 आणि आमचे 9 असे मंत्र्यांची शपथ झालेली आहे. मला असं वाटतं की पवार साहेबांचं दुःख जरा वेगळं आहे आणि ते आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सर, पवार साहेबांनी असं पण म्हटलं की मी ज्या वेळेला काँग्रेस सोडली त्यावेळेला मी पक्ष पण बदलला आणि चिन्ह देखील बदलला, शिवसेनेच्या चिन्हावरून वाद का करतायत? असं आहे की ज्यावेळी त्यांनी पक्ष बदलला त्यावेळी कायदेच नव्हते. डिफेक्शनचे कायदे कुठे होते तेव्हा? कोणालाही कसं बदलता यायचं. आज कायदे तयार झालेले आहेत, त्यामुळे कायदेशीर लढाई करावी लागते. त्यामुळे ती कायदेशीर लढाई शिवसेना करते आहे, शिंदे साहेब करतायत. सर, भाजपने शिवसेना तोडली असं सुशील मोदी म्हटलं, तर भाजपने शिवसेना तोडली आहे का, फोडली आहे का? झालं, त्याचं उत्तर दिलं तुम्हाला. आता तुम्हाला कसं आहे की दिवसभर बातमी चालवायची असल्यामुळे तुम्ही त्याचे वेगवेगळे अर्थ लावा, चालवत राहा. तुम्ही काय करता, सुशील मोदींचं पूर्ण वाक्य ऐकलं का तुम्ही? नाही ऐकलं. त्यातलं अर्धवट तुम्हाला चालवायचं, तुम्ही चालवा. कॅबिनेट होणार आहे, खाते वाटप मंत्रिसकट होणार, ते कसं वाटतं? बघत राहा, हा मुख्यमंत्र्याचा प्रेरोगेटिव्ह असतो. सर, बिहारचे आपण प्रभारी होतात, त्याच्यामध्ये बिहारमध्ये भाजपचा जो विजय होता त्यामध्ये तुमचा खूप मोठा हात होता. आता मात्र बिहारमध्ये आपलं सरकार नाही, काय वाटतं? झालाय नवीन कार्यालयाचा. माननीय मुख्यमंत्री देखील येणार होते, ते थोडे उशिरा येणार आहेत, त्यामुळे आम्ही आत्ताच त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की या नवीन कार्यालयाच्या माध्यमातून लोकमत चा अधिक विस्तार होईल आणि माझ्या त्यांना पूर्ण शुभेच्छा आहेत. सर, काल राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, सर्वजण वाढत आहेत, खाते वाटप केव्हा होणार आहे? तुम्ही तर करून टाकलं. आता आमच्याकरता खाते वाटप शिल्लकच ठेवलं नाही, माध्यमांनीच खाते वाटप करून टाकलं आहे. पण तुम्ही जे खाते वाटप केलं आहे ते सपशेल चुकीचं ठरेल एवढं सांग. सर, सुशील मोदी यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की भाजप मित्रपक्षांना काही धोका देत नाही, मात्र जे धोका देतात त्यांचं काय होतं ते आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं असेल. म्हणजे शिवसेनेला ऐकून त्यांनी असं म्हटलेलं ते खरंच आहे. बघा, आम्ही बिहारमध्ये आमचे 75 लोक निवडून आले आणि JDUचे 42 लोक निवडून आले, तरी आम्ही नितीशजींना त्या ठिकाणी मुख्यमंत्री केलं. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा कधीही मित्रपक्षांना धोका देत नाही. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेने त्यावेळी आमच्या पाठीत खंजीर खूप असला आणि म्हणून आता खरी शिवसेना आमच्या सोबत आली. सर, शरद पवारांनी आरोप केले तर मित्रपक्षांचं काय मंत्रिपदाचं हे झाला काल कार्यक्रम, मित्रपक्षांना संपवण्याचं काम भाजपा करते, हे शरद पवारांनी आरोप केले. म्हणजे मला तर हे समजतच नाही की आता आमचा जो मित्रपक्ष आहे शिवसेना, त्यांच्यासोबत 50 लोक आहेत, आम्ही 115 लोक आहोत, त्यांना आम्ही मुख्यमंत्री पद दिलं आहे. काल त्यांचे 9 आणि आमचे 9 असे मंत्र्यांची शपथ झालेली आहे. मला असं वाटतं की पवार साहेबांचं दुःख जरा वेगळं आहे आणि ते आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सर, पवार साहेबांनी असं पण म्हटलं की मी ज्या वेळेला काँग्रेस सोडली त्यावेळेला मी पक्ष पण बदलला आणि चिन्ह देखील बदलला, शिवसेनेच्या चिन्हावरून वाद का करतायत?
असं आहे की ज्यावेळी त्यांनी पक्ष बदलला त्यावेळी कायदेच नव्हते. डिफेक्शनचे कायदे कुठे होते तेव्हा? कोणालाही कसंही बदलता यायचं. आज कायदे तयार झालेले आहेत, त्यामुळे कायदेशीर लढाई करावी लागते. त्यामुळे ती कायदेशीर लढाई शिवसेना करते आहे, शिंदे साहेब करतायत. सर भाजपने कॅबिनेट होणार शिवसेना आहे. तोडली असं सुशील मोदी म्हटलं, तर भाजपने शिवसेना तोडली आहे का, फोडली आहे का? झालं, त्याचं उत्तर दिलं तुम्हाला. आता तुम्हाला कसं आहे की दिवसभर बातमी चालवायची असल्यामुळे तुम्ही त्याचे वेगवेगळे अर्थ लावा, चालवत राहा. तुम्ही काय करता की तुम्ही काय करता, सुशील मोदींचं पूर्ण वाक्य ऐकलं का तुम्ही? नाही ऐकलं. त्यातलं अर्धवट तुम्हाला चालवायचं, तुम्ही चालवा. सर कॅबिनेट जे होणार आहे आपण प्रभारी विविध होतात. खातेवाटप मंत्री सकट होणार ते कसं वाटतं? बघत राहा. हा मुख्यमंत्र्याचा प्रेरोगेटिव्ह असतो. सर बिहारचे आपण प्रभारी होतात. Agree. त्याच्यामध्ये बिहारमध्ये भाजपचा जो विजय होता त्यामध्ये तुमचा खूप मोठा हात होता. आता मात्र बिहारमध्ये आपलं सरकार नाही, काय वाटतं पुढे काय? नाही ठीक आहे, आज नसेल तर उद्या येईल, त्याला काय अडचण आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला